वेलकम टू प्रज्ञास किचन। आज आपण एक गोड चटणी बघणार आहोत, ती म्हणजे चिंच, गूळ आणि खजूर ह्याची गोड चटणी, की जी आपण शेवपुरी भेळपुरीला लागते। त्याचप्रमाणे काही जर चाट आयटम दुसरे केले असतील, म्हणजे वडा किंवा आपलं पॅटीस वगैरे असेल, तर त्याच्यासाठीही ती आपण वापरतो। सो आज आपण ती चटणी बघूया। त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे चिंच, नंतर गूळ आणि खजूर। खजूर हा पूर्ण 1 कप घेतलेला आहे। त्याच्या साधारण अर्ध्या ते थोडं जास्त प्रमाणात मी गूळ घेतले आणि अर्धा कप मी चिंच घेतलेली आहे। ही थोडी जुनी चिंच असल्यामुळे मी ती थोडी कमी घेतलेली आहे। त्याच्यानंतर मी 2 चमचे टीस्पून ही लाल मिरची पूड घेतलेली आहे। तसंच अर्धा टीस्पून मी चाट मसाला घेतलेला आहे आणि ही जिरं आणि बडीशेप मी भाजून घेऊन त्याची पूड केलेली आहे। 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि 1 चमचा बडीशेप घेतलेली, ती व्यवस्थित भाजून त्याची मी पूड करून घेतलेली आहे आणि मीठ चवीनुसार। सो आपण आता कृतीकडे वळूया। मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्याच्यात मी 2 कप पाणी घालून घेतलेलं आहे। आता मी त्याच्यात चिंच, गूळ आणि खजूर घालणार आहे। हा खजूर तुम्हाला चणेवाल्याच्या दुकानात अगदी इझिली मिळेल। त्याच्यामधल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि तसे तुकडे करून घेतलेले आहेत। त्याचप्रमाणे मी आता गूळ घालते आणि चिंच। मी हे आता साधारण 10-1 मिनिटं व्यवस्थित उकळून घेणार आहे। साधारण 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपला गूळ विरघळलेला आहे। त्याचप्रमाणे चिंच आणि खजूर तो सुद्धा छान नरम झालेला आहे। सो आता आपण काय करायचं, ह्याच्यात बाकीचे मसाले टाकून घेऊया। काश्मीरी मिरची पूड आहे, मी 2 चमचे घेतलेले आहे। ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ह्या प्रमाणाला साधारण हे 2 चमचे बरोबर होतात। अर्धा चमचा चाट मसाला आहे आणि ही जिरे आणि बडीशेप ह्याची पेस्ट आहे, ती मी 1 चमचा घातलेली आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे त्याच्यात। ते मी सैंधव मीठ घालते। चाट मसाला घातले तर त्यानुसार थोडंसं मिठाचं प्रमाण आपण ॲडजस्ट करायचं आणि आता मी हे सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेते। आणि परत 5-1 मिनिटं आपण याला छान उकळी आणूया। आता सगळे मसाले घातल्यानंतर 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत। आता हे व्यवस्थित सगळं मिश्रण छान, मसाले पण त्याच्यात छान शिजले गेलेले आहेत। आता हे आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थंड होण्याची वाट बघूया। थंड झाल्यानंतर आपण त्या मिक्सरमधनं त्याच्या फाईन करून घेणार आहोत ती चटणी आणि मग ती गाळून घ्यायची आहे। सो आता आपण हे मिश्रण थंड होण्याची वाट बघूया। आपलं हे चटणीचं मिश्रण छान थंड झालेलं आहे। हे सर्व मिश्रण मिक्सरमधनं काढल्यानंतर आणि मग मी ते नंतर गाळून घेतलं। सो ही एवढी क्वांटिटी आपली चटणीची तयार झाली। त्याची कन्सिस्टन्सी बघा, एकदम छान अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे। आपली चिंच, गूळ आणि खजुराची गोड चटणी तयार झालेली आहे। ही चटणी तुम्ही एखाद्या काचेच्या बाटलीत भरून फ्रीजमध्ये, म्हणजे आपलं जे चिलर कंपार्टमेंट असतं त्याच्यात व्यवस्थित ती 2 ते 3 महिने राहू शकते। सो ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक आणि शेअर करा। त्याचप्रमाणे अजून जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। थँक्यू।